सांता क्लॉजची गोष्ट. सांता क्लॉजची परंपरा कशी सुरू झाली याची एक कथा सांगितली जाते. ती अशी, एका नगरात निकोलस नावाचा श्रीमंत माणूस राहायचा. तो केवळ पैशानेच नाही तर मनाने देखील श्रीमंत होता. त्याच्या हृदयात सगळ्यांकरिता दया व करुणा होती. एकदा रस्त्याने फेरफटका मारत असताना एका घरातून त्याला एक आवाज येतो. तो आवाज एका लहान मुलीचा असतो. ती आपल्या वडिलांना म्हणत असते की आई फार आजारी आहे, तिच्याकरिता औषधी कशी आणायची, घरात खाण्याचे सामान आणण्याकरता देखील पैसे उरले नाही. एवढे बोलून ती रडू लागते. तिची ती अवस्था पाहून निकोलसला तिची दया येते आणि तो गुपचूप रात्री येऊन तिच्या दारात खाण्याचे जिन्नस व काही चांदीचे शिक्के ठेवून जातो. ज्यावेळेस ते सामान ती मुलगी आणि तिचे वडील पाहतात त्यावेळी आपली प्रभूची आपल्यावर कृपा झाल्याचा त्यांना ठाम विश्वास होतो. ही बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरत जाते. गरजवंत लोकांनी आपापल्या घराबाहेर देखील पिशव्या टांगून ठेवाव्या. निकोलसने ते पाहून ठरविले की मी कोणालाच निराश करणार नाही व त्याने प्रत्येकाच्या पिशव्यांमध्ये काही ना काही वस्तू, पैसे व खाण्याचे सामान अशा प्रकारच्या गोष्टी टाकल्या. काही काळ लोटल्यावर लोकांना हे निकोलसच सर्व करत आहे हे कळालं. तेव्हापासून लोक त्याला सेंट निकोलस असे म्हणू लागले. संत निकोलस हळूहळू सांता क्लॉज या नावानेच सुप्रसिद्ध झाला.